आई वडिलांची इच्छा असते की त्यांचे मुलं संस्कारी, हुशार आणि यशस्वी व्हावं, मग ही संधी अजिबात चुकू नये. आपल्या पाल्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. श्री महंत 1008 गुरु जमनादासजी महाराज वारकरी शिक्षण संस्था चुडावा येथे 5वी ते 10वी विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू आहे. येथे विद्यार्थ्यांना मिळणार आहे संस्कारयुक्त आध्यात्मिक शिक्षण, भजन, कीर्तन, प्रवचन व वारकरी परंपरेचे ज्ञान, संगीत शिक्षण, तबला, हार्मोनियम, गायन, निवासी सुविधा व सात्विक भोजन, शुद्ध पिण्याचे पाणी व सुरक्षित वातावरण, अनुभवी शिक्षणाचे मार्गदर्शन. संस्कार, संस्कृती आणि शिक्षण यांचा सुंदर संगम असलेल्या या संस्थेत आपल्याला पाल्यांचे सर्वांगीण विकास घडवले जातो. इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके दिली जातील. यांचा पत्ता आहे श्री महंत गुरु जमनादासजी बाबा मठ, वसमत रोड, चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. अजून माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आजच आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करा.